नमस्ते मित्रमंडळींनो, मी स्मृती, तुमची सुपंत वंश वाचक मित्र. आज आणि एक नवीन पुस्तक घेऊन आले आहे तुम्हाला त्याची माहिती देण्यासाठी. तर आजचे आपले पुस्तक जे आहे, ज्याची आपण भेट घेणार आहात, ते आहे मनोभावे देवदर्शन त्रिपुरा. तर आपण सगळ्यांनी शाळेमध्ये भूगोल शिकला आहे, त्यात आपण सात राज्य जी आपली उत्तर पूर्वची आहेत, ज्याला आपण सेवन सिस्टर्स म्हणतो, त्याच्याबद्दल अनेकांच्या मनात कुतूहल असतं. पण ते भूगोलाचा एक छोटासा भाग बनून राहतात. अतिशय दुर्गम एरिया आहे. कदाचित आपल्या दुर्लक्षामुळे तिथले जे निर्वासित आपल्याकडे येतात, कामासाठी येतात, त्यांना आपण चिनी, चिंगू असं चिडवतो. पण हे आपण विसरतो की ते शेवटी भारतीय आहेत. आणि ज्या लोकांना पर्यटनाची प्रचंड आवड आहे, त्यांच्यासाठी हा भूभाग भरपूर संधींनी भरलेला आहे. त्यामुळे या भूभागाची ओळख करून घेणं फारच महत्त्वाचं आहे. तर या श्रेणीतलं हे पुस्तक आपल्याकडे आहे, मनोभावे देवदर्शन त्रिपुरा. तर हा पहिला भाग आहे ज्यामध्ये त्रिपुरा या आपल्या अतिशय उत्तरपूर्वेच्या राज्याकडची माहिती लेखक शशीधर भावे या सरांनी केली आहे. तर शशीधर भावे काका हे पुण्याला राहतात. ते लॉन्ड्रीवाले भावे म्हणून तिथे प्रसिद्ध आहेत. अनेक वर्ष RSS चे संलग्न असल्यामुळे त्यांनी भारतभर असंख्य ठिकाणी पर्यटन केले, भेटी दिल्या. त्यांची अनेक पुस्तके प्रकाशित झाली आहेत. त्यामध्ये मनोभावे देवदर्शन या मालिकेमध्ये अरुणाचल प्रदेश, आसाम, मेघालय, सिक्कीम, मणिपूर, नागालँड आणि भूतान अशी अनेक त्यांनी प्रसिद्ध केली आहेत. आणि असम या पुस्तकाला ठाणे येथील मराठी प्रवास वर्णन लेखक वाचक मंच पुस्तक स्पर्धा यासाठी 2009 पुरस्कार मिळाला आहे. काकांनी खूप छान पद्धतीने या पुस्तकामध्ये त्रिपुरा या राज्याबद्दलची माहिती संकलित केली आहे. हे पुस्तक पूर्णतः आपल्याला अनेक छोट्या छोट्या गोष्टींची योग्य प्रकारे टप्प्याटप्प्याने ओळख करून देतं. मूळ त्या राज्याची स्थापना कशी झाली, त्याचा इतिहास काय होता, तिथे कुठल्या प्रकारचे वनवासी राहतात, ह्यात एक आवर्जून नोंद करण्यासारखी आहे की इथल्या जमातींना, जे अनेक वर्षानुवर्ष ज्याला आपण ट्रायबल्स म्हणतो किंवा आदिवासी म्हणतो, त्यांना वनवासी हा खूप आदराने उल्लेख केलेला आहे. तसेच हे राज्य भौगोलिकरित्या पण फार महत्त्वपूर्ण आहे. या राज्याला ऑलमोस्ट 3 बाजूंनी बांगलादेशने वेढलेले आहे आणि आसाम आणि मिझोरमची छोटी छोटी बॉर्डर एवढीच चिकटलेली आहे. इथे अनेक प्रकारच्या वनवासी आहेत, अनेक जाती जमाती आहेत, त्यांची संस्कृती पूर्णतः वेगळी आहे. तरी त्याच्यामध्ये अनेक बंगाली निर्वासित जुन्या काळामध्ये कामानिमित्त स्थिर झाल्यामुळे कशा पद्धतीने बंगाली संस्कृतीचा प्रभाव जाणवतो आणि त्यातूनही प्रत्येक जमात कशा पद्धतीने आपली स्वतःची एक ओळख जपून ठेवते, ह्याबद्दलची खूप उत्कृष्ट माहिती देण्यात आली आहे. तसेच काकांनी खूप छान पद्धतीने तिथे पर्यटनाच्या दृष्टीने कुठली कुठली महत्त्वाची स्थळे आहेत, गावे आहेत, कशा पद्धतीने जाता येईल, किती किलोमीटर प्रत्येक ठिकाणामध्ये अंतर आहे, कुठला मार्ग योग्य आहे, कुठल्या पद्धतीने प्रवास अतिशय सुखकर होईल, कुठल्या गोष्टी आपण मुळीच तिथे गेल्यावर बघण्याचं टाळायला नाही पाहिजे, याची खूप डिटेलमध्ये माहिती काकांनी याच्यामध्ये दिली आहे. त्यामुळे हे पुस्तक त्या प्रत्येकाने वाचावे ज्याला पर्यटनाची आवड आहे आणि ज्याला त्रिपुरा या आपल्या अगदी टोकाला असलेल्या एका राज्याचा दौरा करण्याची इच्छा आहे. या पुस्तकामध्ये अनेक परिष्ठिका आहेत ज्यामध्ये तिथली माहिती दिली आहे काकांनी. विविध ट्रॅव्हल एजंटच्या नंबरसकट त्यांनी माहिती दिली आहे. तिथल्या सहली, तिथे असलेले उपलब्ध पॅकेजेस या सगळ्याची अतिशय डिटेलमध्ये माहिती दिली आहे. तिथले सण उत्सव कोणत्या महिन्यामध्ये होतात, बंगाली कॅलेंडरनुसार कधी होतात, आपल्या इंग्रजी कॅलेंडरनुसार कधी होतात, त्याचं डिटेल वर्णन इथे काकांनी दिलं आहे. प्रत्येक 2 महत्त्वाच्या ठिकाणामध्ये किती किलोमीटर अंतर आहे, सरकारी निवासाने कुठे आहेत, नंतर कोको बोरोक ही जिथली लोकल भाषा आहे त्या भाषेतील तोंड ओळख होईल किंवा बेसिक संवाद आपल्याला तिथल्या लोकांशी साधायला सोपं होईल, यासाठी पण काकांनी छान संग्रह केला आहे. आणि या व्यतिरिक्त जर एखाद्याला तिथे जाण्याआधी काकांची भेट घ्यायची असेल तर काकांनी आपला दूरध्वनी क्रमांक पण दिला आहे, तसंच आपला ईमेल पण दिला आहे. त्यामुळे आपण काकांना संपर्क करून अधिक माहिती घेऊन, काकांच्या संग्रही असलेले कात्रणे वगैरे याची पूर्ण माहिती करून घेऊन पण आपला प्रवास आपण आखू शकतो. तर हे नक्की पुस्तक वाचा, मनोभावे देवदर्शन त्रिपुरा. धन्यवाद.